मी सुनंदा गरुड, मी राहायला आळंदीमध्ये आहे. आणि जी काही सरांनी मॅडमनी माहिती दिली ती खूप चांगल्या प्रकारे आणि खूप सुंदर दिली. मला तो खूपच आवडला. आणि मी पण एक कुठल्या तरी एक शोधात होते की नाही का, प्रत्येक वेळेला मी युट्यूबवर बघायची की मला काहीतरी घर बसल्या पाहिजे, उद्योग पाहिजे. मी नेटवर्क पेन्सिल म्हणजे नटराज पेन्सिलचं बघितलं, बरंच काय बघितलं, पण मी त्यांच्यावर काही विश्वास ठेवला नाहीये. म्हणजे नाही का की नाही, ते लोक म्हणले नाही आयडी बनण्यासाठी तुम्ही एवढे पैसे द्या, पण द्यायलाही काही हरकत नाही. पण तुम्ही जर आमची फसवणूक झाली ना तर तुम्ही घरी येऊन घ्या ना. पण ते नाही म्हणे. मग मी म्हटलं नको, यांच्यावर काही विश्वास ठेवायचा आहे. पण आज प्रत्यक्षात जर तुम्ही इथं आलात, आम्हाला भेट दिली, तर खूप छान वाटलं. आणि प्रत्येक लेडीजने हे घरबसल्या केलं पाहिजे. आणि मलाही आवडलं. मीही ग्रुप नक्कीच बनवेल आणि मीही सुरुवात करेल. तर त्यामुळे तुमचं सर्वांचं खूपच अभिनंदन इथं आल्याबद्दल. थँक्यू.